माड्डोळच्या म्हाळशेचो वार्षिक जत्रोत्सव जालो। ह्या जत्रोत्सवाक गोंय धरून महाराष्ट्र आणि कर्नाटकांतल्यान मोठ्या प्रमाणात भाविक येतात। विजय रथ आणि फोक जत्रोत्सवाचे आकर्षण। इथं ही मूर्ती जी आहे ती शालिग्राम शिला आहे। विष्णूची मूर्ती आहे, विष्णूचं मोहिनी रूप आहे। अमृत मंथनाच्या वेळी विष्णूने मोहिनी रूप घेतलं आणि दैत्यांचा नाश केला, त्यावेळीचं हे रूप आहे। हे सर्वसाधारण 450 ते 550 वर्ष झालं इथं मंदिर उभं आहे। या मंदिराची दरवर्षी माघ महिन्यात माघ वद्य पंचमी ते दशमीपर्यंत जत्रा होते आणि ही वार्षिक जत्रा सगळ्यात मोठा उत्सव। संपूर्ण गोव्यातून, महाराष्ट्रातून, कर्नाटकातून लोक मुद्दाम या जत्रेसाठी येतात। सिद्धार्थ गोवा ओपन राज्य पावण्यावेल्या टेनिस सर्तीत बुधवारा चलयांच्या गटात क्वार्टर फायनली जाल्यो। ब्रेस्तारात सकाळी चलयांच्यो सिंगल्स आणि डबल्स गेमी जाताल्यो, जाल्यार सांजेच्या आदेसाक 12 वर्सां सकयल्या चलयांची आणि सिनियर चल्यांची क्वार्टर फायनल जातली। ह्या बुलेटिन हांगाच सोंपता। ह्यो खबरो तुमकां prudentmedia.in वेबसायटीर लायव्ह पळोवंक मेळटात। नमस्कार।